खेड तालुक्यातील नांदगाव मोहल्ला येथील बस थांब्यावरच्या निवारा शेडमध्ये बसलेल्या 50 वर्षीय प्रौढास मारहाण करण्यात आली आहे। इनायतुल्ला सय्यद अब्दुल रहमान कादरी असं मारहाण केलेल्या प्रौढाचं नाव आहे। ही घटना दिनांक 16 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजता घडली। खेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खेड तालुक्यातील खाडीपट्टा भागामध्ये जाणाऱ्या रस्त्यावरती एसटीच्या बस थांब्यावरती प्रवाशांना निवारा शेड आहे आणि या शेडमध्ये इनायतुल्ला सय्यद अब्दुल रहमान कादरी हे बसलेले होते। या ठिकाणी गावातील इरफान सय्यद इस्माईल कादरी वय 40 राहणार नांदगाव याने तिथे येऊन तुझी खूप नाटकं वाढली आहेत, तुझे हातपाय तोडून तुझ्या हातात देईन असं धमकावलं। यासोबतच इनायतुल्ला यांच्या डोळ्याला दुखापत झाल्यास कायमचं अंधत्व येऊ शकतं हे माहीत असून त्यांच्या डाव्या डोळ्यावरती हातानं मारहाण केली। या मारहाणीमध्ये ते जखमी झालेले आहेत। या संदर्भात अधिकचा तपास खेड पोलीस करतायत। कोकण कट्टा लाईव्ह खेड।